कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. सावंतवाडी शहरातील ऐतिहासिक मोती तलाव काठावरील पादचारी मार्ग खचतोय. येथील जनरल जगन्नाथराव भोसले शिव उद्यान समोरील फुटपाथ खचलाय. त्यामुळे मॉर्निंग इव्हनिंग नाईट वॉकला जाणाऱ्यांसाठी येणाऱ्यांसाठी धोका निर्माण झालाय. शिव उद्यान समोरील हा पादचारी मार्ग खचत चाललाय. तसेच मोती तलावाचा दगडी बांधकाम असलेला काठ देखील खचलाय. इथं मॉर्निंग इव्हनिंग नाईट वॉकला ज्येष्ठ महिलांसह शेकडो नागरिक येतात. दररोजचा वर्दळीचा हा मार्ग आहे. त्यामुळे या भागात नगर परिषद प्रशासनानं वेळीच उपाययोजना करून अनर्थ टाळावा अशी मागणी होते. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून यापूर्वी या शेजारील भाग सिमेंट कॉन्क्रीटचा वापर करून नव्यानं बांधला होता. येथील काठाचा वरचा भाग देखील नव्यानं बांधला होता. मात्र आता पादचारी मार्ग खचत चालला असून दुर्घटना घडण्यापूर्वी प्रशासनानं उपाययोजना करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.